काय म्हणायचे बरं तुला? साऱ्या महंतांचा, हा साऱ्या देवदेवतांचा आशीर्वाद मिळवून आमच्या मनाचं समाधान करून घ्यायचंय. खरंच की काय? जलाशय सेवा करून हा. तो शिवतीर्थ प्राप्त करून मंगलाक्षेत्राचा आशीर्वाद मिळवायचा आहे. द्या तुमच्या कृपेचा शुभमंगलाक्षेत्राचा आशीर्वाद बाप सदैव आमच्या मस्तकी हो. असाच निवड ठेवा, असाच निवड ठेवा. असं. धा तिरिकिट धा तिरिकिट धा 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 मृदंग वागे मृदंग वागे धा तिरिकिट धा तिरिकिट धा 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 मृदंग वागे मृदंग वागे सप्तस्वरांच्या तालावरती सप्तस्वरांच्या तालावरती उर्वशी ताल धरी उर्वशी ताल धरी उर्वशी ताल धरी धा तिरिकिट धा तिरिकिट धा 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 मृदंग वागे मृदंग वागे धा तिरिकिट धा तिरिकिट धा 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 नारद तुंबर गायन करीती नारद तुंबर नारद तुंबर नारद तुंबर गायन करीती उर्वशी नृत्य करी उर्वशी ताल धरी आणि पुन्हा पुन्हा मला स्पर्श करण्याचे काही गरज नाही. वारे वा तुला मी परीक्षा दिल्याला कारण आहे. त्याला कारण काय असेल? काय नृत्य आवडलं, मी प्रसन्न झालो आणि तुला शाबासकी देण्याकरता नृत्य पाठीवरून मी हात फिरविलेला आहे. माझं नृत्य आवडलं म्हणून शाबासकीच्या आशीर्वाद रूपाला माझ्या पाठीवर हात ठेवला नव्हे तर म्हाताऱ्या खेळला तू इथं आलायस ना तो नृत्य पाहण्यासाठी नव्हे ठिकाणी आमच्या सारख्या कितीतरी अष्टरंगांचा सौंदर्य आज जर का बोलली नसेल ना कधीच बोलणार नाही. कधीच बोलणार आहे हा सखरच राहणार.
संमतीचा माया आणि तिचं माया ना तिचं तुझ्यासाठी तुला क्षमा नाही. तुला कोण कुणाला क्षमा करणार तेवढी योग्यता आहे क्षमा करण्याची माझी योग्यता काय आहे? हे प्रत्येक देवाला माहीत आहे. या सौंदर्याच्या गोष्टी मला शिकवू नको. माझ्या समाजात तुला कल्पना नाहीये. राजा. ज्याला स्वतःच्या स्त्रीला स्वतःच्या पत्नीचा विचार न करता तिला जाळून द्यायला हक्क दिलाय. तुमचा दुर्वास आहे. आणि या सौंदर्याच्या गोष्टी मला शिकू दे. अरे स्नान करून पुण्य घडे स्नान करून पुण्य घडे आणि पाण्याच्या चिखलात काय तुझ्यासारखे पेरू मी आश्वास मला तू आश्वा म्हणाली आहे. अरे आश्वास मी आश्वास आलेला आहे. होय. अश्वाच्या जन्माला आल्यानंतर काय यातना भोगावे लागतात हे तुला कळायला हवंय. होय ना? म्हणून तुला शाप देतोय. तुला शाप देतोय. मला शाप देऊ नका पाया पडते तुमच्या माझ्या मुखातून जे शब्द बाहेर पडले ते शब्द सत्य आणि सत्य जोडले. या देव दरबारात जागा करू मृत्यू लोकांच्या ठिकाणी अश्विनी होळी होऊन होळी होऊन असा तुला शाप आहे. एवढाच कशाला तर घोड्याच्या नदीत जन्माला आल्यानंतर कोणत्या तऱ्हेचा त्रास भोगावा लागतो हे तुला कळायला हवंय. म्हणून दिवसा आणि रात्री नाही क्षमा करा मला क्षमा करा आता क्षमा आता माझी योग्यता कळाली तुला. स्वतःच्या सौंदर्याच्या अहंकाराने या देव दरबाराच्या ठिकाणी तुम्हाला म्हणून मी स्वतःला उभा जात नसतो. तुम्ही योगी राजा तुम्ही मानता माऊल्यात या अपराधाला क्षमा करून माऊले मला शापाला हो शाप मला हो शाप म्हणजे उत्साहाची याचना करते. शाप वाटते तुमच्या शास्त्र धर्माच्या समोर ठेवलंय. शास्त्र मला कळते. तू जरी चुकलीस तरी मी चुकणार नाहीये. म्हणून हा दुर्वा तुला शाप देतोय. आणि तो शाप कोणता असेल? तुझा दैव बलवत्तर असेल. यदा कदाचित तुझा दैव बलवत्तर असेल तर कालांतरानं 3.5 वज्र एकत्र होतील. त्यावेळी तुझा उद्धार होईल. उद्धार होईल. उद्धार होईल. काय होते मला काय होते मला देवेंद्र याला तू सुद्धा कारणीभूत आहे. या साऱ्याला तू मान अपराध मोठी घाला क्रोधात क्रोधवान शांत व्हा. माझ्या समाज तुला कल्पना आहे ना. आता कल्पने मला मग याच्या पुढं ही देव दरबाराची खेळ पुन्हा देव दरबारी यायला हवी आहे. जबाबदारी तुझी आहे. निघालोय. अखेर काय घडलं आहे त्या गोष्टीची आमच्या अंतर्मे भीती होती. तोच प्रसंग या पुष्कर मालिनी सभेत घडला. आज सुख सोहळा या सुख सोहळ्यात विघ्न निर्माण झालं. ही पुष्कर मालिनीची सभा आज बरखास्त झाली. पण देवा हा देवेंद्र तरी काय करू शकतो. हे मान क्रोधमान होते त्यांचा क्रोध अनावर झाल्यानंतर ते कुठेही माग पुढे पाहत नाही. पण देवा ही विस्कळीत झालेली खडी सुरळीत करण्यासाठी मी अथक प्रयास करेन. मत प्रयत्न भगीरथ प्रयत्न
केव्हा ना केव्हा लवकरात लवकर या देवी दरबारी यासाठी प्रयत्न मी करणार यात ते मात्र शंका नाही. तेव्हा हे कार्य सुरळीत कोणत्या पद्धतीनं पार पडावं हे यापुढे प्रयत्न ओम ब्रह्मणे ब्रह्मस्वरूपाय ओम ब्रह्मणे ब्रह्मस्वरूपाय सत्यम शिवम सुंदरम म्हणजे ब्रह्मा विष्णू आणि महेश या त्रय देवता सुद्धा पशुमुखातील अंधकारात अडकल्या गेल्या. पण त्या अंधकारातून बाहेर येण्याकरिता ज्या गायत्री मातेनं मंत्रोपदेश केला तो मंत्रोपदेश या विश्वात समस्त देवतांना नव्हेच तर आम्हासारख्या सामान्य मरत मानवांनाही ग्राह्य ठरला गेला. म्हणून हे देवा तुझ्या आज्ञेशिवाय या विश्वात झाडाचं पानही हलू शकत नाही अथवा धुळीचं कणही लढू शकत नाही. आणि म्हणूनच डांग देशाचं नेतृत्व या माझ्या जनतेनं मला दिलं त्याचा मला स्वाभिमान आहे. देवा मला ज्ञाते उद्यमेन ही सिद्ध्यन्ति कार्याणि न मनोरथैः न हि सुप्तस्य सिंहस्य प्रविशन्ति मुखे मृगः. झोपलेल्या सिंहाच्या गुहेत सिंह झोपला असताना त्याच्या मुखात आपोआप भक्ष्य येऊ शकत नाही. तद्वत उद्योग जर का राजकर्त्याने यशस्वी होण्यासाठी उद्योगांची कास पकडली नसेल राज्याच्या ठिकाणी राज्य सुजलाम कधी होणार नाही. माझा जनता जनार्दन ज्या जनता जनार्दनासाठी देवाकडे मी मागणं मागतोय हे देवा निश्चितच माझं मागणं पूर्ण करशील. उचित क्षत्रिय असेची मृगया शास्त्र असे बोलते. अर्थात कमरेला विळखा घालून बसलेली तारिणी या तारिणीला रक्तस्नान घालावं शिकारीच्या निमित्तानं घनदाट अरण्यात प्रवेश करावा हा उदात्त हेतू लवकरात नेत्र माझे दिपून गेले. मी माझ्या राज्यात आजपर्यंत अश्वशाळेत कैक अश्व पाहिले शिवाय मित्र प्रदेशात जाऊन सुद्धा आम्ही कैक अश्व पाहिले. पण त्या अश्वांना पाहिल्यानंतर आमचं मन त्यांच्याकडे ओढ घेत नव्हतं. पण हा अश्व पाहता क्षणी राजा डांगवी अरे अश्व म्हणून ज्या अश्वाला तू म्हणतोयस अरे हा अश्व नव्हे अरे ही आहे ती घोडी. पण काही का कोण जाणे हिच्याकडे माझं मन एकसारखं ओढ घेत. हिच्याकडे पाहिल्यानंतर हिचा वर्ण माझ्या डोळ्यात भरतोय. हिची ग्रीवा पाहिली या ग्रीवेचा हिचा बाप पाहिला. ही बापदार सेवा अंगावरील ही आया हे सुंदर रमणीय असं पुच्छ ही अश्विनी ही घोडी जर का माझ्या राज्याच्या ठिकाणी आली असेल सर सारे माझे देशबांधव पाहतील आणि या अश्विनीला पाहता क्षणी मंत्रात आनंद होतील. तेव्हा या अश्विनीवर ताबा मिळवावा. अश्विनीला
माझ्याकडे पाहून एकसारखी मान डोलविते. काय ग, तू या आमच्या राज्यातील आहेस का? मूक जनावर असलं तरी माणसाची भाषा अचूक कळते. मी विचारतोय आमच्या राज्यातील आहेस का? मान नंदा हलविते मान. हे अश्विनी, अगं तू माझ्या समवेत माझ्या राज्याच्या ठिकाणी आमच्या अश्वशाळेत राहशील का ग? हिचा कौल मिळाला, होकाराचा कौल, उजवा कौल मिळाला तेव्हा लवकरात लवकर पकडावं आणि अश्विनी सर्वांगाला कसं भेडसावण्याचा प्रयत्न करतात. याप्रमाणे अमावास्येची काळी कुंट राहत आणि ब्रह्मराक्षस या अरण्याच्या ठिकाणी तो फिरतोय. तो सहजच नव्हे तर मुद्दाम स्वतःच्या वेळाचा त्याग केला. अरण्याच्या मार्गाने मार्गक्रमण करतोय. या ब्रह्मराक्षसानं अपयासाच्या देवात तोंडच पाहिलं नाही. पूर्णतः मी जाणत आहे. एवढंच कशाला, माझ्या सानिध्यात तिथले एक ब्रह्मराक्षस आहे. पण ते फिरतात ते दिवसाचे. पण मी जो फिरतो तो संध्या समय. कारण मला समजलेला आहे संध्या समयीच समोर आहे. म्हणूनच आज या ब्रह्मराक्षसानं प्रवेश केला. पण या अरण्यात प्रवेश करून मनाचा समाधान झालं. शेवटी नाश केला. अरे एका उच्च पदावरून देवा या भूमातेवर आम्ही कोसळलो रे देवा. आम्ही कोसळलो नाही.